आणि आता बातमी आहे झी मीडियाच्या इम्पॅक्टची. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायी असलेल्या पंचगंगा नदीत मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याची बातमी झी मीडियानं पुराव्यानिशी दाखवली. सोबतच इचलकरंजी शहरातील तब्बल 18 MLD पाणी विनाप्रक्रिया थेट पंचगंगेत सोडलं जात असल्याचंही वास्तव झी मीडियानं समोर आणलं. या बातमीनंतर जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालं. जिल्हा प्रशासनानं तातडीनं बैठक घेत प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्या घटकांवर तात्काळ कारवाईच्या सूचना केल्या. तसंच प्रदूषण रोखण्यासाठी आवश्यक ते उपाय करण्याचेही निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. पुढच्या पावसाळ्याच्या अगोदर त्या प्रत्येक टाइम बाउंड कार्यक्रमाप्रमाणे कार्यवाही करून जिथं प्रदूषण होत आहे असं माहिती आहे आपल्याला, त्या ठिकाणी कार्यवाही करून प्रदूषण कसं थांबेल याबाबत निश्चित आराखडा सादर करायचा आहे आणि तो आराखडा इथून पुढे दर महिन्यात वॉच केला जाईल. तर खाजगी इंडस्ट्री किंवा इतर खाजगी ठिकाणी असं प्रदूषण लक्षात येत असेल तर त्या इंडस्ट्रीला प्रदूषण नियंत्रण मंडळामार्फत नोटिसा देऊन प्रदूषण कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली. ग्रामपंचायत निवडणुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज अखेरचा दिवस आहे आणि आता ऑनलाईन अर्ज भरताना अडथळे येत असल्यामुळे निवडणूक आयोगानं प्रत्यक्ष अर्ज भरण्यासाठी परवानगी दिली आहे. मात्र बहुतांश तहसील कार्यालयांच्या बाहेर अर्ज भरण्यासाठी इच्छुकांच्या लांबलचक रांगा लागल्याचं चित्र आहे. आज 5:30 वाजेपर्यंतच अर्ज भरण्याची मुदत आहे, त्यामुळे अखेरच्या तासात इच्छुकांनी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. प्रत्यक्ष अर्ज भरण्याच्या परवानगीमुळे इच्छुकांनी गर्दी केली आहे, प्रचंड झुंबड पाहायला मिळतीये. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आजचा अखेरचा दिवस आहे आणि अखेरचे काही तास आता शिल्लक राहिलेले आहेत अर्ज दाखल करण्यासाठी. ऑफलाईन अर्ज भरण्याची मुभा देण्यात आली निवडणूक आयोगाकडनं आणि त्यानंतर ही प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. आपण पाहतोय अमरावती, मालेगाव, कोल्हापूर या ठिकाणची ही दृश्य आहेत आणि प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळतीये इच्छुक उमेदवारांची. ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करता यायला लागले त्यामुळे ही गर्दी झाली आहे. ऑनलाईन अर्ज करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत होता इच्छुक उमेदवारांना. साईट स्लो होत होती, कुठे PC हँग होत होते आणि या सगळ्यावरती मात करत आता ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. आजचा हा शेवटचा दिवस आहे आणि शेवटचे काही तास शिल्लक राहिलेले आहेत, त्यासाठीच आता मोठी गर्दी इच्छुकांची केंद्रांवरती पाहायला मिळते. अखेरच्या तासात इच्छुकांनी अर्ज भरण्यासाठी ही मोठी गर्दी केली आहे. विदर्भातलं सध्याचं कडाक्याच्या थंडीचं वातावरण संत्रा उत्पादन शेतकऱ्यांसाठी पोषक ठरणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. खत आणि पाण्याचं योग्य नियोजन केल्यास संत्र्याचा आंबिया बहर चांगला येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या कडाक्याची थंडी पडत असल्यानं रब्बी हंगामातील गहू हरभरा पिकाला पोषक वातावरण तयार झालंय. तूर पिकाला मात्र फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.